जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे खरंच खूपच कडक झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण या खूप ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पुष्पा मूवीमधल्या अशरफी श्रीवल्ली या सॉन्गवरती बनवलेला आहे. तुम्हाला देखील माहितीच आहे, आजच्या काळामध्ये ते स्टेटसचा हा ट्रेंडिंगला चालू आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण त्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे खरंच खूपच कडक झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण मित्रांनो इथे आपण अशाच प्रकारचे नवनवीन ट्युटोरियल हे अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन ट्युटोरियलचे अपलोड अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याची बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून द्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरणार आहोत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तिथून डाउनलोड करण्यास मित्रांनो काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता, कारण मित्रांनो तिथे आपण सर्व मटेरियल हे अपलोड करत असतो. किंवा मित्रांनो, तुम्हाला एडिटिंग विषयी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती देखील फॉलो करून मला मेसेज करू शकता. मी नक्की त्यावरती आपण रिप्लाय देईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक प्रीसेटची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून इम्पोर्ट करू शकता. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओचा डेमो व्हिडिओ पाहून घेऊया. तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा. नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. अब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक अशरफी तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. डेमो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सिम्पली आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन झाल्यानंतर काय अशा प्रकारे इंटरफेस खुलणार आहे. तर तुम्हाला सिम्पली या ठिकाणी प्रोजेक्टवरती टच करायचं आहे. प्रोजेक्टवरती टच केल्यानंतर आपली जी बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक प्रीसेट आहे तर ती तुम्हाला सिम्पली यामध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली या ठिकाणी आपली बिटमार्क प्रोजेक्ट ही ओपन करून घ्यायची आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला स्टार्टिंगला काहीच करायचं नाही. सिम्पली ॲरोवरती टच करायचं आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट बीटवरती तो ॲरो घेऊन येईल. तर ॲरोवरती टच केल्यानंतर फर्स्ट बीटवरती आल्यानंतर तुम्हाला सिम्पली प्लसवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. या ठिकाणून आपण जे रश्मिका मंदनाचे जे इमेजेस दिलेले आहेत तर ते तुम्हाला या ठिकाणून ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणाहून इमेजेस हे ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी सर्व इमेजेस तुम्हाला ॲड करून दाखवत नाही. तर मित्रांनो, मी या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी सर्व इमेजेस हे ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी बीटनुसार हे इमेजेस हे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, मी या ठिकाणी इमेजेस हे ॲड केलेले आहेत. तर तुम्हाला सिम्पली या ठिकाणी काय करायचं, इमेजेस ॲड झाल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपले शेक प्रीसेट या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. शेक प्रीसेट ओपन झाल्यानंतर मित्रांनो, जो आपल्या या ठिकाणी फर्स्ट इफेक्ट आहे तर सिम्पली इफेक्टवर जाऊन 3 डॉटवरती टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या या ठिकाणी प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक प्रीसेट ओपन झाली. पुन्हा या ठिकाणी प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर सिम्पली या ठिकाणी फर्स्ट इमेजवरला येऊन या ठिकाणी इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. फर्स्ट इमेजला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दुसरी इमेज या ठिकाणी सोडून द्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट तिसऱ्या इमेजला या ठिकाणी इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एकाडेक इमेजेसला या ठिकाणी इफेक्ट हे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी इफेक्ट हे पेस्ट करायचे आहेत एकाडेक इमेजेसला. तर फर्स्ट इमेज झाल्यानंतर दुसरी इमेज या ठिकाणी सोडून द्यायची आहे. तर तिसऱ्या इमेजला या ठिकाणी इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एकाडेक इमेजेसला या ठिकाणी लास्टपर्यंत इमेजेस हे ॲड करून घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून हे इमेजेस ॲड करून घेतो. तर मित्रांनो, मी या ठिकाणी सिम्पली लास्टपर्यंत हे एकाडेक इमेजेसला इफेक्ट हे पेस्ट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो, मी या ठिकाणी सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपली शेक प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे.
शेक प्रेसेट ओपन झाल्यानंतर मित्रांनो जो आपला या ठिकाणी जो 2 नंबरचा इफेक्ट आहे तर सिम्पली इफेक्टवरचा टच करून 3 डॉटवरती टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर पुन्हा आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर सिम्पली या ठिकाणी फर्स्ट बीटवरती यायचं आहे. फर्स्ट बीटवरती आल्यानंतर या ठिकाणी फर्स्ट बीटला तर आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जे आता या ठिकाणी आपली एक इमेजेस जी सुटलेली आहे तर तिला हा 2 नंबरचा इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही एकाड इमेजेस आपली या ठिकाणी जी इमेज सुटली होती तर तिला या ठिकाणी इफेक्ट हा पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो मी या ठिकाणी तुम्हाला सर्व इफेक्ट हे पेस्ट करून दाखवत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही एकाड इमेज मधली आपली जी एक इमेज सुटली होती तर तिला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो मी या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून सर्व इमेजेसला लास्ट पर्यंत इफेक्ट हे पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो मी या ठिकाणी सर्व लास्ट पर्यंत इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली स्टार्टिंग वरती यायचंय. स्टार्टिंग वरती आल्यानंतर सिम्पली प्लस वरती टच करायचंय. मीडियावरती जायचंय. मीडियावरती गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला मी एक टेक्स्ट इफेक्ट दिलेला आहे तर तो तुम्हाला सिम्पली या ठिकाणून टेक्स्ट इफेक्ट हा ऍड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपला टेक्स्ट हा इफेक्ट हा ऍड झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली फर्स्ट बीट वरती यायचं आहे आणि सिम्पली पुढचा पार्ट जो आहे ते सिम्पली या ठिकाणून कट करून घ्यायचा आहे. पुढचा पार्ट कट झाल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंग वरती आल्यानंतर सिम्पली त्यावरती टच करून या ठिकाणी जे ऑडिओचं जे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो त्यामध्ये व्हिडिओला देखील ऑडिओ आहे तर तुम्हाला सिम्पली त्याचा ऑडिओ हा या ठिकाणाहून 0 वरती करून घ्यायचा आहे. 0 वरती केल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे मित्रांनो आपल्या या ठिकाणी बॉर्डर ऍड करून घ्यायचे आहे सिम्पली मध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणून बॉर्डर ही ऍड करून घ्यायचे आहे. तर बॉर्डर ऍड झाल्यानंतर अशा प्रकारे त्याला करून घ्यायचं आहे. बॉर्डर ऍड झाल्यानंतर मीडियामध्ये जाऊन आपले जे लोगो आहेत मित्रांनो तर ते लोगो तुम्हाला या ठिकाणून सिम्पली ऍड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचं तो लगेच लाईक करून टाका यार मित्रांनो, कारण तुम्ही आपल्याला सपोर्टच करत नाही यात. प्लीज लाईक करा यार मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर आणि नाही आवडला तर डिसलाईक देखील करू शकता, तसं काय आपलं मत नाही मित्रांनो. तर सिम्पली याचे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी ड्युरेशन ही लास्ट पर्यंत करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपली ड्युरेशन ही लास्ट पर्यंत करून घ्यायची आहे बॉर्डरची आणि अशाची देखील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ या ठिकाणी बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या सॉन्गवरती हवा आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.